करुणामयी बोरवेल। आमच्याकडे 4.5 इंच, 6 इंच आणि 6.5 इंच बोरवेल खोदून मिळेल। तसेच HDP पाईप, ठिबक सिंचन, तुषार सिंचन व पंप सेट लगेच बसवून मिळतील। रस्त्यापासून 500 फूट अंतरावर लांब गाडी लावून अडचणीच्या ठिकाणी देखील बोरवेल खोदून मिळेल। खड्डे मारून अर्थिंग टाकून दिली जाईल। आमचा पत्ता मुंबई गोवा महामार्गावर बिबवणे, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग। संपर्क आनंद रामदास 94 22 38 12 63 किंवा 77 20 84 24 63। खरी शिवसेना कोणाची हा वाद आता निवडणूक आयोगाकडे जाऊन पोहोचलाय। यावर दोन्ही गटांनी आपला दावा सांगितलाय। यावर आज होणाऱ्या सुनावणी दरम्यान निवडणूक आयोग नेमका काय निर्णय घेणार याची उत्सुकता शिगेला लागली होती। गेल्या सुनावणी दरम्यान ठाकरे गटाचे वकील कपिल सिब्बल यांनी घटनेनुसार उद्धव ठाकरे हे पक्षाचे पक्षप्रमुख आहेत अशी बाजू मांडली होती, तर शिंदे गटाचे वकील महेश जेठमलानी यांनी त्याला आक्षेप घेतला होता। यावर आज सुनावणी होणार असून खरी शिवसेना कोणाची आणि धनुष्यबाण चिन्ह नेमकं कोणाचं याचा निकाल लागण्याची शक्यता वर्तवण्यात येते। ब्युरो न्यूज, कोकणशाही। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।